हॅलो फ्रेंड्स. आता बघा आपण जे एक टाईपचे 4 एक्झाम्पल बघणार आहोत. एक्झाम्पल जे आहेत हे IMP एक्झाम्पल्स आहेत. हे खूप वेळेस रिपीट झालेले एक्झाम्पल्स आहेत. ओके, सो आपण ते बघणार आहोत आता. सो इफ x इज इक्वल टू अंडर रूट VW, y इज इक्वल टू अंडर रूट UW and z इज इक्वल टू अंडर रूट UV and phi is a function of x y z, then the prove that x delta phi upon delta x plus y delta phi upon delta y plus z delta phi upon delta z is equal to u into delta phi upon delta u plus v into delta phi upon delta v plus omega delta phi upon delta w. Here phi is equal to x y z आणि u v w. Then we have, मग आपल्याला एक्स वाय झेडच्या ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत आपण त्या थोड्या ॲडजस्ट करून घेऊ. ज्या दोघं अंडर रूटमध्ये दिलेल्या आहेत व्हॅल्यू त्या सगळ्या यांना आपण सेपरेट करायचं. एक्स इज इक्वल टू अंडर रूट व्ही अंडर रूट डब्ल्यू. सो इज इक्वल व्ही इज इक्वल टू 1/2, डब्ल्यू इज इक्वल टू 1/2. अंडर रूट काढून त्यांना फक्त 1/2 करायचं. सेम वायचं केलं आपण, यू 1/2, डब्ल्यू 1/2, झेड इज इक्वल टू यू रेस टू 1/2, व्ही इज इक्वल टू 1/2. सो आपल्याला फर्स्ट टर्म फाइंड करायची आहे डी यू डी फाय अपॉन डी यू. ओके, डी फाय अपॉन डी यू फाइंड करू आपण आधी. ओके, सो डी फाय अपॉन डी यू आपण इथे चेन रूल यूज करणार आहे का, कारण की बघा फायचा रिप्लेसमेंट एक्स वाय झेडशी, अगेन एक्स वाय झेडचं रिप्लेसमेंट यू व्ही शी आहे. ओके, मग आपण तिथं तो रूल यूज करू डेल्टा फाय अपॉन डेल्टा यू इज इक्वल टू डेल्टा फाय अपॉन डेल्टा एक्स इंटू डेल्टा एक्स अपॉन डेल्टा एक्स. हे बघा क्रॉस रूल यूज करायचा. डेल्टा फाय अपॉन डेल्टा वाय, डेल्टा वाय अपॉन डेल्टा यू, अगेन डेल्टा फाय अपॉन डेल्टा झेड इंटू डेल्टा झेड अपॉन डेल्टा यू. यापैकी आपल्याला फक्त एक्स वाय आणि झेडच्या व्हॅल्यू आहेत. एक्सला आपण यूने डिफरन्शिएट करू शकतो आणि इथं यू नाही आहे या इक्वेशनमध्ये, म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह काय घेतला आपण, 0 घेतला. अगेन वायला आपण जर यूने डिफरन्शिएट केलं म्हणजे या यूला, इथं आपण एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह यूज करायचा, एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. सो इथं म्हणून आला आहे 1/2 इंटू यू रेस टू मायनस 1/2 आणि डब्ल्यू रेस टू 1/2 ॲज इट इज. अगेन झेडला यूने डिफरन्शिएट केलं तर सेम डेरिव्हेटिव्ह 1/2 इंटू यू रेस टू मायनस 1/2 इंटू व्ही रेस टू 1/2. आता ही जी टर्म आली याला मल्टिप्लाय यू करायचा का, कारण की आपल्याला बघा इथं यू इंटू डेल्टा फाय अपॉन डेल्टा यू पाहिजे. त्यासाठी जर आपण आता ही पूर्ण टर्म 0 होऊन गेली, जर आपण यूने मल्टिप्लाय केलं तर आता हा यू रेस टू मायनस 1/2 आहे आणि परत त्याला यू जर मल्टिप्लाय केला तर बेस समान असल्याकडे इंडेक्स याची आपण ॲडिशन करतो. सो यू रेस टू मायनस 1/2 इन प्लस 1 जर केला तो काय होईल, यू रेस टू अगेन 1/2 येईल आणि डब्ल्यू रेस टू 1/2 डेल्टा फाय अपॉन डेल्टा फाय प्लस 1/2 यू रेस टू 1/2 अगेन हा जो मायनस आहे हा पर्यंत काय होऊन गेला प्लस आणि व्ही रेस टू 1/2 डेल्टा फाय अपॉन डेल्टा झेड. आता बघा ही जी व्हॅल्यू दिलेली आहे यू रेस टू 1/2 डब्ल्यू रेस टू 1/2 आणि यू रेस टू 1/2 व्ही रेस, या बघा वाय झेडच्या व्हॅल्यू येतं. ओके, या वाय झेडच्या म्हणून आपण 1/2 दोघा म्हणून कॉमन काढून घेतला, वाय डेल्टा फाय अपॉन डेल्टा वाय प्लस झेड डेल्टा फाय अपॉन डेल्टा झेड. ओके, सिमिलरली आपण तसं डेल्टा फाय अपॉन डेल्टा व्ही करायचं. बघा डेल्टा डेल्टा एक्स डेल्टा वाय डेल्टा झेड डेल्टा झेड चेन रूल यूज करायचा. परत आता जसं आपण एक्सला यूने डिफरन्शिएट केला तसं आता एक्सला व्हीने डिफरन्शिएट करायचं, वायला व्हीने डिफरन्शिएट करायचं, झेडला पण व्हीने डिफरन्शिएट करायचं. म्हणजे फक्त व्हीच्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह नाही केलं आणि जिथं व्ही नसेल तिथं त्याचा डेरिव्हेटिव्ह काय होऊन जाईल, मग 0 होऊन जाईल. ओके, याला काय करायचं, मग डेल्टा फाय अपॉन डेल्टा व्हीला व्हीने मल्टिप्लाय करायचं. सो 1/2 इंटू व्ही रेस टू 1/2 डब्ल्यू रेस टू 1/2 डेल्टा फाय अपॉन डेल्टा एक्स प्लस 1/2 यू रेस टू 1/2 व्ही रेस टू 1/2 डेल्टा फाय अपॉन डेल्टा झेड. सो अगेन व्ही डब्ल्यू आणि यू व्ही या व्हॅल्यू कशाच्या आहेत तुमच्या, सिमिलरली एक्स आणि झेडच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत एक्झाम्पलमध्ये. अगेन 1/2 कॉमन. अगेन सिमिलरली डेल्टा फाय अपॉन डेल्टा डब्ल्यू परत एक्स वाय झेड, म्हणजे तुम्हाला एक्सला डब्ल्यूने डिफरन्शिएट करायचं, वायला डब्ल्यूने, झेडला पण अगेन डब्ल्यूने डिफरन्शिएट करायचं. इथं फक्त मग तुमचा काय होईल, डब्ल्यूचा डेरिव्हेटिव्ह निघेल. ओके, बाकी 0 आणि परत याला डब्ल्यू बोथ साईड मल्टिप्लाय करायचा, डब्ल्यू डेल्टा फाय अपॉन डब्ल्यू. सो आन्सर इज 1/2 डब्ल्यू रेस टू 1/2 व्ही रेस टू 1/2
डेल्टा 5 अपॉन डेल्टा एक्स प्लस 1 अपॉन 2 यू रेस टू 1 अपॉन 2 डब्ल्यू रेस टू 1 अपॉन डेल्टा 5 अपॉन डेल्टा वाय. अगेन सिमिलरली ह्या दोघं व्हॅल्यू आहेत या एक्स आणि वायच्या व्हॅल्यू. ओके, आता इक्वेशन नंबर 3 मिळाला. सो ॲडिंग इक्वेशन नंबर 3. सो तिघांची इक्वेशनची ॲडिशन केली तर आपल्याला फायनल इक्वेशन मिळून जाईल जे आपल्याला प्रूव्ह दॅट करायचं आहे ते. ओके, असे सेम एक्झाम्पल सिमिलर रूल सारखे आपल्याला हे बघा इथे दिले. इफ u इज इक्वल टू एफ एक्स मायनस वाय वाय मायनस झेड झेड मायनस देन प्रूव्ह दॅट डेल्टा यू अपॉन डेल्टा एक्स प्लस डेल्टा यू अपॉन डेल्टा वाय प्लस डेल्टा यू अपॉन डेल्टा झेड इज इक्वल टू 0. तर बघा आपल्याला जो u दिलेला आहे तिच्यामध्ये फंक्शनमध्ये हे इक्वेशन दिलेले आहे त्यांना सिमिलरली आपण मानून घ्यायचं. एल इज इक्वल टू एक्स मायनस वाय, एम इज इक्वल टू वाय मायनस झेड, एन इज इक्वल टू झेड मायनस एक्स. आणि त्यांना आता डिफरन्शिएट करायचं चेन रूल यूज करू एल एम एनला. बघा आपल्याला काय पाहिजे डी यू अपॉन डी एक्स पाहिजे म्हणून आपण आधी डी यू अपॉन डी एक्स घेतला आहे. ओके, आता आपल्याकडे एल एम एन दिलेला आहे म्हणून आपण बघा यूला एल एम एन मध्ये कन्वर्ट करायचं त्याचा एक्स वाय झेड मध्ये त्याला डिफरन्शिएट करायचं. सो बघा क्रॅमर्स रूल एल एम एन डी यू अपॉन डी एक्सला डी एल डी एल डी एम डी एम आणि डी एन डी एम. सो एलला एक्सने डिफरन्शिएट करायचं, एमला एक्सने डिफरन्शिएट करायचं आणि एनला पण एक्सने डिफरन्शिएट करायचं. सो एलला जर एक्सने डिफरन्शिएट केलं तर काय होईल एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 आणि वायचा डेरिव्हेटिव्ह 0. एम मध्ये एक्स नाही म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 आला. तसा एनला एक्सने डिफरन्शिएट केला तर झेड मायनस एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती येईल तो -1. ओके, सो डी यू अपॉन डी एक्स इज इक्वल टू डी यू अपॉन डी एल मायनस डी यू अपॉन डी एन इक्वेशन नंबर 1. आता जसं बघा एक्सने डिफरन्शिएट केलं सिमिलरली जसं वायने डिफरन्शिएट करायचं. बघा एल एम एन परत एलला वायने डिफरन्शिएट करायचं, एमला वायने डिफरन्शिएट करायचं, एनला पण वायने डिफरन्शिएट करायचं. मग त्याच्यावरून तुम्हाला इक्वेशन काय मिळालं मग डी यू अपॉन डी एल इंटू -1 आणि डी यू अपॉन डी एम इंटू 1 आणि हा कॉन्स्टंट 0 ॲज इट इज. सो डी यू अपॉन डी वाय इज इक्वल टू डी यू अपॉन डी एल प्लस डी यू अपॉन डी एम इक्वेशन नंबर 2. सिमिलरली थर्ड पोझिशन झेड साठी इथं बघा एल एम एन. ओके, त्याच्यावरून तुम्हाला थर्ड इक्वेशन डी यू अपॉन डी झेड मिळाला डी यू अपॉन डी एम प्लस डी यू अपॉन डी एम. तिघांची ॲडिशन केली तर इकडे तुमचा राईट हँड साईडला सगळे टर्म काय होऊन जातील कॅन्सल होऊन जातील तिघांची ॲडिशन जर केली तर आन्सर इज 0. ओके, आता इथं बघा तुम्हाला सेम इक्वेशन थोडं व्हेरिएशनमध्ये दिलं आहे. z is equal to e raised to ax plus by into f of f ax minus by b delta z upon delta x plus a delta z upon delta y is equal to 2abz. Okay, so z replace uv replace xy करायचं तुम्हाला. सो आपण इथं आता या टर्मला u आणि याला v मानून घेऊ. u means ax plus by, v means ax minus by. ओके, नाउ du upon dx असेल. सो डी यू अपॉन डी एक्स असेल तर यूला एक्सने डिफरन्शिएट केलं तर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येईल आता इथं 1 म्हणजे इथं आला ए. अगेन यूला वायने डिफरन्शिएट केलं तर काय येईल इथं फक्त बी. तसंच व्हीला एक्सने डिफरन्शिएट केला तर ए आणि व्हीला वायने डिफरन्शिएट केलं तर काय येणार आहे -b. सो -b वायचा डेरिव्हेटिव्ह काय येतो -b येईल. ओके, सो आता बघा आपल्याला जे डेरिव्हेटिव्ह आले ते डेरिव्हेटिव्ह आपण थोडं hence delta z upon delta x is equal to delta z upon delta u into du upon dx plus delta z upon delta v into dv upon delta x. यांच्यापैकी ज्या व्हॅल्यू आपण इथं फाइंड केलेल्या आहेत त्या व्हॅल्यू इथं ॲड करायच्या. इथं काय येईल a delta z upon delta v plus a delta z upon delta v. a कॉमन काढून घ्यायचा delta z upon delta v plus delta z upon delta v. याला b मल्टिप्लाय करायचा b delta z upon delta x is equal to ab आणि ही टर्म ॲज इट इज. सिमिलरली डेल्टा झेड अपॉन डेल्टा वायला सेम कॅल्क्युलेशन करायचं. त्याच्यावरून तुम्हाला अगेन ए मल्टिप्लाय केला तुम्हाला ए बी डेल्टा झेड अपॉन डेल्टा वाय मायनस डेल्टा झेड अपॉन डेल्टा बी मिळेल. ॲडिंग इक्वेशन 1 and 2 बघा आपण इक्वेशनची ॲडिशन केली. सो ए बी कॉमन आला आणि इथं हा तुम्हाला अगेन चेंज रूल मिळाला. हा चेंज रूल मीन्स आपल्याकडे ऑलरेडी फॉर्म्युला होता का जातो ए बी डेल्टा झेड अपॉन डेल्टा वाय. सो ए बी प्लस ए बी ट्वाइस ए बी डेल्टा झेड. Delta z means e raised to u into f of e. So means z. So b delta z upon delta x plus a delta z upon delta y is equal to 2ab z. Okay.
याचं तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व करायचं. एक सिंपल प्रोसेस सॉल्व करायची, तुम्हाला डिफरन्शिएट करून ठेवायचं. आता बघा आपण आधीचं एक्झाम्पल जे घेतलंय इथं आपण x मायनस वायचं होतं, x मायनस वाय, वाय मायनस झेड, झेड मायनस एक्स. इथं तुम्हाला दिलेलं आहे आता स्क्वेअर दिलेला आहे फक्त. त्याला सेम प्रोसेस करायची तुम्हाला, फक्त एलिमेंट म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह. इथं तिथे एक्स आला होता, इथं 2x मायनस 2x डेरिव्हेटिव्ह येईल, -2y मायनस 2y, इथं 2z येईल. तुम्हाला सिमिलरली ते सॉल्व करायचं आणि त्याचा आन्सर कंपल्सरी काय ना तुमचं 0. हे तुम्हाला असं सॉल्व करायचं एक्झाम. ओके. आणि हे एक मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे जे मोस्टली रिपीटेड झालेलं आहे. e raised to a sin inverse x by Maclaurin's theorem and find the general form, hence prove that e raised to theta 1 plus sin theta plus 1 upon 2 factorial sin square theta plus 2 upon 3 factorial sin cube theta 5 upon 4 factorial sin raised to 4 theta. y is equal to e raised to a sin inverse x. याला डिफरन्शिएट करायचं, dy by dx e raised to a sin inverse x आहे, जे sin inverse x चा डेरिव्हेटिव्ह a upon under 1 minus x square. आता हा जो अंडर रूट आहे हा इकडे मल्टिप्लाय झाला, अंडर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू ई रेस टू ए साइन इनवर्स एक्स ए. तर ई रेस टू ए साइन इनवर्स एक्सला आपण वाय कन्सिडर केलं इथं, बघा तो वाय घेऊन घेतला इथं. अगेन स्क्वेअरिंग बोथ साईड केला म्हणजे याचा अंडर रूट कॅन्सल होऊन जाईल. अंडर रूट केल्यानंतर 1 मायनस एक्स स्क्वेअर डी वाय बाय डी एक्सला आपण वाय 1 स्क्वेअर कन्सिडर करायचा, ए स्क्वेअर वाय स्क्वेअर. अगेन याला डिफरन्शिएट करू आपण. तर डिफरन्शिएट करायच्या वेळेस याला यू आणि याला व्ही कन्सिडर करा, म्हणजे प्रॉडक्ट रूल यूज करायचा तुम्हाला. प्रॉडक्ट रूल काय तुमचं, फर्स्ट टर्म ॲज इट इज सेकंड टर्मचा डेरिव्हेटिव्ह, अगेन प्लस सेकंड टर्म ॲज इट इज फर्स्ट टर्मचा डेरिव्हेटिव्ह. सो 1 मायनस एक्स स्क्वेअर y1 स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y1, अगेन y1चा डेरिव्हेटिव्ह y2 प्लस y1 स्क्वेअर ॲज इट इज 1 मायनस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह किती दिला -2x. ओके, इज इक्वल टू ए स्क्वेअर ॲज इट इज वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय मग 2y इंटू y1, अगेन वायचा डेरिव्हेटिव्ह y1. या दोघं याच्यामध्ये बघा 2y1 कॉमन टर्म आहे, 2y1 कॉमन टर्म आहे, 2y1 आपण निग्लेक्ट करायचं. सो 1 मायनस एक्स स्क्वेअर y2 मायनस एक्स इंटू y1 इज इक्वल टू ए स्क्वेअर वाय, इक्वेशन नंबर 3. अगेन ह्या इक्वेशनला आपण डिफरन्शिएटिंग n टाइम्स डिफरन्शिएट करायचं, म्हणजे या दोघांना आपण काय करायचं dn लावायचं, म्हणजे आपण डिफरन्शिएट n टाइम्स करू. आता कंटिन्यू डेरिव्हेटिव्ह जर काढत राहू तर त्यावेळेस तुम्हाला कोणती टर्म मिळेल, तर ही टर्म मिळेल बघा, d raised to n 1 minus x square y2 minus x into y1 is equal to d raised to n a square y. सो तुम्हाला ही टर्म मिळाली 1 minus x square y raised to n plus 1 plus n y base n plus 1 minus 2x plus n into n minus 1 upon 2 yn minus 2 minus x yn plus 1 is equal to a square into yn. म्हणजे आपण हा जो y2 आहे त्याच्यामध्ये एक एक टर्म ॲड होत जाईल, तसा हा y1 आहे त्याच्यामध्ये टर्म n टर्म्स ॲड होत जातील आणि तो x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह परमनंटली काय येणार आहे -2x येणार आहे, जो हा -2x म्हणून तो घेतला. आणि तो किती टाइम्स येणार आहे तुमचा n टाइम्स येणार आहे, म्हणून ती टर्म तशी घेतलेली. ओके, सो एक्झाम्पलला आता हा जो प्लस आहे हा इकडे येताना फक्त याला मायनस करायचा, याच्यातून काही सिमिलर टर्म कॅन्सल करायचा. सो 1 मायनस एक्स स्क्वेअर वाय बेस n प्लस 1 मायनस एक्स 2n प्लस 1 yn प्लस 1 मायनस en स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर yn इज इक्वल टू 0. आपण बघा इक्वेशन मानलेले आहेत, थर्ड फोर्थ जे इक्वेशन आहे. सो पुटिंग इक्वेशन x इज इक्वल टू 0, इक्वेशन 1 2 3 4. सो y0 इज इक्वल टू 1, y1 0 इज इक्वल टू a, y0 इज इक्वल टू a घ्यायचं, कारण की y0 ची व्हॅल्यू 1 आहे म्हणून a काय इथं फक्त a आला. अगेन y2 0 म्हणजे a स्क्वेअर y0, म्हणजे इथं पण काय येणार आहे a स्क्वेअर, आणि वाय बेस n प्लस 2 0 काय येतो n स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर yn. फॉर ऑल टर्मसाठी y1 0 ची व्हॅल्यू तुमची a, y3 ची व्हॅल्यू 1 प्लस ए स्क्वेअर a, y5 3 स्क्वेअर प्लस ए स्क्वेअर 1 प्लस ए स्क्वेअर a. इवन टर्म्स दिलेल्या आहेत तुम्हाला इथं, आणि या कुठे टाकायचं तुम्हाला एक्सपान्शन फॉर मॅक्लॉरन्स थेरम. हा फॉर्म्युला आहे तुमचा y0 प्लस एक्स y1 0 प्लस एक्स स्क्वेअर 2 फॅक्टोरियल y2 प्लस एक्स क्यूब 3 फॅक्टोरियल y3 प्लस एक्स टू 4 फॅक्टोरियल y4 एक्स टू 5 फॅक्टोरियल y5. आपण ह्या ज्या व्हॅल्यू फाइंड केलेल्या आहेत या व्हॅल्यू तिथं पुट करून द्यायच्या. या व्हॅल्यू पुट केल्यानंतर तुम्हाला प्रूव्ह दॅट दिलेलं आहे
तिथं फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ए इज इक्वल टू 1 आणि एक्स इज इक्वल टू साइन थिटा घ्यायचं. सो व्हॅल्यू पुट करून तुम्हाला मिळून जाईल तुमचं फायनल उद्या. आता बघा हे एक्झाम्पलला एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला प्रॉब्लेम कुठे येईल ते सांगतो. आता पण तुम्ही डेरिव्हेटिव्ह फाइंड केला इक्वेशन 1ला, याला या स्टेपला प्रॉब्लेम आहे तुम्हाला, स्क्वेअरिंग केलं इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही आहे. अगेन डिफरन्शिएट केलं तर आता हा एन टाइम्सचा जो फॉर्म्युला आहे, आता एक्झाम्पल तुम्हाला मोस्ट ऑफ लक्षातच ठेवायचं, परमनंटली डेरिव्हेशन सारखं लक्षात ठेवून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. आता हा जो एन टाइम्सचा डेरिव्हेटिव्ह आहे, हा ही टर्म तुम्हाला लक्षात ठेवायची. ही टर्म लक्षात ठेवल्यानंतर तुम्हाला इक्वेशन नंबर 4 लक्षात ठेवायचं, आणि इक्वेशन नंबर 4 लक्षात ठेवल्यानंतर या 1 2 3 4 इक्वेशनमध्ये फक्त तुम्हाला एक्सची व्हॅल्यू 0 पुट करायची. त्या इक्वेशनमध्ये 0 व्हॅल्यू पुट केल्यानंतर तुम्हाला ऑब्व्हियसली या व्हॅल्यू मिळून जातील सगळ्या, आणि या फॉर्म्युला मिळाल्यानंतर तुम्हाला या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुटअप करायची. हा फॉर्म्युला लिहिला तरी तुम्हाला याचा 1 मार्क्स मिळणार आहे, म्हणून हा फॉर्म्युला लिहिला गेला पाहिजे आधी, त्यानंतर मग या सगळ्या व्हॅल्यू पुट केल्या पाहिजे. पुट केल्यानंतर तुम्हाला तुमचा मिळेल फायनल होत आहे. ओके, सो थँक्यू. एवढे एक्झाम्पल इम्पॉर्टंट होते म्हणून मी तुम्हाला एक्स्ट्रा एक्सप्लेन केलं. थँक्यू.